In the last lecture, we see the object-oriented programming and two types of object-oriented programming, object and class. In this lecture, we study the another type of object-oriented programming, that is the polymorphism and dynamics. First, we see the polymorphism. What is the polymorphism? Poly means many or more, and morphism means फॉर्म्स. म्हणजे सेम एका वर्डचा आपण वेगवेगळ्या ह्याच्यामध्ये यूज करू शकतो. म्हणजे एका वर्डचे एकच वर्ड यूज करणार आपण आणि त्याच्यापासून त्याचे वेगवेगळे ॲप्लिकेशन अशा टाईपमध्ये एक येतं C++ मध्ये. इट इज द अनदर इम्पॉर्टंट object oriented concept. Polymorphism means the ability to take more than one or more. means पॉलिमॉर्फिझममध्ये कसं, म्हणजे एखाद्या आपण कन्सेप्ट घेतली तर त्याच्या रिलेटेड आपण दुसऱ्या आपण त्याच्यामध्ये घेऊ शकतो असं त्याचं म्हणणं आहे. अँड ऑपरेशन मे एक्झिस्ट डिफरंट बिहेवियर इन डिफरंट इन्स्टंट. म्हणजे त्याच्यावरती ऑपरेशन जरी वेगवेगळे असले, म्हणजे सपोज आपण आता ॲडिशन एक ऑपरेशन कन्सिडर केलं तर आपण ॲडिशन ह्या ऑपरेशनच्या रिलेटेड आपण असं आहे का की फिक्स आपण तिथं 2च नंबरची फक्त ॲडिशन करू शकतो? नाही ना, आपण मेनी ह्याचे करतो. मग ह्याच्यामध्ये पॉलिमॉर्फिझमचा रोल कोण प्ले करते? इथे प्लस साईन हे करतं ॲडिशनमधलं. तसंच टाईपमध्ये येतं. बिहेवियर डिपेंड अपॉन द टाईप ऑफ डाटा यूज्ड इन द ऑपरेशन. पॉलिमॉर्फिझम प्लेज ॲन इम्पॉर्टंट रोल इन allowing object having the different internal structure to share the same internal interface. म्हणजे पॉलिमॉर्फिझम हा एक इम्पॉर्टंट रोल प्ले करतो. कशामध्ये? ज्याच्यामध्ये एखाद्या ऑब्जेक्टला डिफरंट स्ट्रक्चर आहेत किंवा डिफरंट शेप आहेत. पॉलिमॉर्फिझम इज एक्सटेन्सिव्हली युज्ड इन इम्प्लिमेंटिंग इनहेरिटन्स. Example of polymorphism is the functionative overloading. That is, suppose another example, shape means सर्क्युलर ऑब्जेक्ट असेल किंवा तुमचं ट्रँग्युलर असेल, रेक्टँग्युलर असेल किंवा पॉलिमॉर्फिक कसंही असू शकतं. म्हणजे ते एक ऑब्जेक्ट तुम्ही कन्सिडर करू शकता आणि त्याच्या रिलेटेड आपण वेगवेगळे शेप घेऊ शकतो त्या टाईपमध्ये. हेअर कन्सिडर द फंक्शन नेम. Shape, we easily draw the shape of the circle, triangle, rectangle. Here function name is the same but in the different shape. That is the पॉलिमॉर्फिझम. म्हणजे पॉलिमॉर्फिझममध्ये आपण एखादंच ऑपरेशन वगैरे कन्सिडर करतो आणि त्याच्या रिलेटेड त्याच्यामध्ये वर्ड टाकतो. एवढंच आहे फक्त त्याच्यामध्ये. नेक्स्ट बघूयात आपण डायनॅमिक बाइंडिंग. Binding refers to the linking of procedure call to the code to the executed in responses to the calls. म्हणजे याच्यामध्ये जे आपण प्रोसिजर करतो ते सगळे बाइंड केलेले असते. तसं म्हणजे एखादा प्रोग्राम आपण रन करतो, स्टेप बाय स्टेप आपण पूर्ण सगळे घेतो, लास्टला कंपाईल वगैरे करतो, रन करतो, तरी सगळी प्रोसिजर असते ही एक बाइंड केलेली असते. त्याला आपण डायनॅमिक बाइंडिंगमध्ये सगळं येतं. Provides the facility to specify that the compiler should match the function call with the correct definition at the run time. This is called dynamic. म्हणजे बघा याच्यामध्ये आता तुम्ही जेव्हा कंपाईल करता एखादा प्रोग्राम, तुम्ही C++ केलेला आहे प्रोग्राम, तुम्ही तेव्हा ते कंपाईल करता तिथे काय होतं, तुम्हाला त्याच्यामध्ये जर एरर असतील तर तिथं एरर दाखवतं. मग ते तुम्हाला करेक्ट एरर म्हणजे काय देतं, जेव्हा तुम्ही यूज केलेल्या कमांड आहेत त्या जर करेक्ट नसतील तर तुम्हाला तिथं एरर दाखवतं. मग हे चेक करण्याचं जे काम असतं ते डायनॅमिक बाइंडिंगमध्ये असतं. नेक्स्ट बघूया. नेक्स्ट पॉईंट इज द मेसेज पासिंग. व्हॉट इज द मेसेज पासिंग बघूयात आपण इथं. अँड ऑब्जेक्ट ओरिएंटेड प्रोग्रामिंग कन्सिस्ट ऑफ सेट ऑफ ऑब्जेक्ट दॅट कम्युनिकेट विथ इच अदर. म्हणजे ऑब्जेक्ट ओरिएंटेड प्रोग्राममध्ये ऑब्जेक्ट कन्सिस्ट केले तर ते कम्युनिकेट करतात एकमेकांबरोबर. द प्रोसेस ऑफ प्रोग्रामिंग इन अँड ऑब्जेक्ट ओरिएंटेड लँग्वेज इन्व्हॉल्व्स द फॉलोइंग बेसिस स्टेप. तर काही स्टेप आहे त्याच्यामध्ये प्रोसेस फक्त इन्व्हॉल्व केले असतं. फर्स्ट स्टेप इज द क्रिएटिंग क्लासेस दॅट डिफाईन द ऑब्जेक्ट अँड देअर बिहेवियर. म्हणजे जेव्हा तुम्ही क्लास क्रिएट करता तेव्हा तुम्ही कुठल्या रिलेटेड ऑब्जेक्ट करता आणि त्याचं बिहेवियर कसं असेल. म्हणजे की सपोज तुम्ही ऑब्जेक्ट जर 2 नंबर कन्सिडर केला आणि त्याचं बिहेवियर ते ॲडिशनमध्ये जाणार आहे, सबट्रॅक्शनमध्ये जाणार आहे, किंवा तुम्ही आणखीन वेगळे कुठले मॅथमॅटिकल ऑपरेटर तिथं कन्सिडर केलं तसं येतं. क्रिएटिंग ऑब्जेक्ट फ्रॉम द
क्लास डेफिनेशन म्हणजे सपोज तुम्ही ऑब्जेक्ट कन्सिडर केला तर नाही का, आपण लास्ट टाईमला एक्झाम्पल बघितले होते क्लासमध्ये मोबाईल वगैरे, ऑब्जेक्ट मोबाईल कन्सिडर केलं तर आणि क्लासमध्ये त्याचे फीचर्स कलर्स हे सगळं कन्सिडर केलं तर त्याच्यानुसार तुम्ही प्रोग्राम क्रिएट करता. इस्टॅब्लिशिंग द कम्युनिकेशन अमॉंग द ऑब्जेक्ट. इथे ऑब्जेक्ट कम्युनिकेट विथ वन अनदर बाय सेंडिंग अँड रिसिविंग इन्फॉर्मेशन मच द सेम वे. म्हणजे तुम्ही आता मेसेजमध्येच बघा ना, तुम्ही एखादा मेसेज असतो तो फॉरवर्ड करता तुमच्या फ्रेंडला, तो फ्रेंड दुसरीकडे फॉरवर्ड करतो, हे एक किंवा तो तुम्हाला नंतर करेल, ही एक सिस्टीम आहे. म्हणजे तुम्ही दुसऱ्यांना पाठवू शकता, ते तुम्हाला पाठवू शकतात, त्याच टाईपमध्ये येतं. ॲज पीपल पास मेसेज टू द वन अनदर. The concept of message passing makes it easier to talk about building systems that directly model or stimulate their real world counterparts. That one is the this diagram or this example show that what is the actual that work. And now we see the next chapter. This is our first chapter. Here end of the first chapter. Now this chapter is the beginning with C++. म्हणजे सी प्लस प्लसची ह्या चॅप्टरमध्ये आपण काय बघणार आहे की हाऊ द C++ इज स्टार्ट, व्हॉट इज द सिम्पल ॲप्लिकेशन ऑफ C++ किंवा सिम्पल C++ प्रोग्रामिंग. जेव्हा तुम्ही C++चे प्रोग्राम बघितले त्या टाईपमध्ये C++चे प्रोग्रामिंग असतं. द फर्स्ट पॉईंट आहे व्हॉट इज द C++. C++ इज ॲन ऑब्जेक्ट ओरिएंटेड लँग्वेज, ऑब्जेक्ट ओरिएंटेड प्रोग्रामिंग लँग्वेज. इट इज द सुपर सेट ऑफ द सी. म्हणजे तुम्ही आधी सी पाहिलेला आहे, त्याचं C++ हे काय आहे, सुपर सेट लँग्वेज आहे. एवढंच आहे याच्यामध्ये. व्हॉट इज द ॲप्लिकेशन ऑफ C++. सिम्पल ॲप्लिकेशन बघूयात, मोर आहेत ॲप्लिकेशन पण आपण याच्यामध्ये थोडे बघितले तर चालते. C++ इज द व्हर्सटाईल लँग्वेज फॉर द रॅन्डिंग व्हेरी लार्ज प्रोग्राम. It is used for writing the large scale commercial application for the end user using the C++ by the major software vendors and games. It is the accepted that C++ will replace C as the general purchase languages in the near future. इथे बघूयात सिम्पल C++ प्रोग्राम. द इन अ C++ starting if we start the program, then these are the basic step of the we have to follow this. And the header file the iostream.h, that is #include iostream.h. And what is the header file in a C++? Header file is has the header file which stand for the input and output stream used to take input with the help of Cin and Cout. म्हणजे हे फाईल आहे. अशा आपण इनपुट आणि आउटपुट याच्यावरती बेस केलं आहे. म्हणजे आपण काही इनपुट द्यायचं आणि त्यातून आउटपुट काय येणार हे सगळं बाउंड करण्यासाठी किंवा हे सगळं कलेक्ट करण्यासाठी आपण हेडर फाईल यूज करतो. द हेडर फाईल iostream.h शुड बी द इन्क्लुडेड ॲट द बिगिनिंग ऑफ ऑल प्रोग्राम्स. म्हणजे ही हेडर फाईल #include iostream.h प्रत्येक C++च्या प्रोग्रामच्या स्टार्टिंगला ती कंपल्सरी त्याच्यामध्ये आपल्याला टाईप करावीच लागते. इन यूज द इनपुट ऑब्लिक आउटपुट स्टेटमेंट. इन C++ we write the header file in #include iostream.h. and here iStream means input and OStream means output. म्हणजे तुम्ही त्याच्यामध्ये काय इनपुट करणार आहे ते iStreamने दाखवतो आणि काय तेव्हा iStream पुट करायचं आणि आउटपुटसाठी OStream असतं. iStream and OStream क्लासेस आर सपोज टू इनपुट अँड आउटपुट. कारण ते ऑब्जेक्ट इनपुट आणि आउटपुटचे रिलेटेड आहेत ना, त्यामुळे ते सपोर्ट करतात. ऑब्जेक्ट ऑफ दीज टू क्लासेस आर डिक्लेअर्ड इन #include iostream.h. म्हणजे हे ह्या हेडर फाईलमध्ये इन्क्लूड केलेले असतात आउटपुट आणि इनपुट. ऑब्जेक्ट ऑफ द iostream क्लासेस इज, आता इथे बघा, Cin implies console input. Object of OStream class is
म्हणजे हे आउटपुटसाठी आहे ते, आणि सी आउट हे कन्सोल आउटपुट. सी इन कन्सोल इनपुट अँड सी आउट इज द कन्सोल आउटपुट. आता फर्स्ट बघूया आता व्हॉट इज द इनपुट ऑपरेटर. इट कॅन बी रिटन ॲज सी इन डबल ग्रेटर ए. म्हणजे हेअर सी इन इज द ऑब्जेक्ट, डबल ग्रेटर इज द ऑपरेटर अँड ए इज द व्हॅरिएबल. तर मी इथे व्हॅरिएबल एच घ्यावा असं काही नाही आहे, तुमच्या चॉईसनी तुम्हाला जे घ्यायचं ते घेऊ शकता. ते व्हॅरिएबल आपण एखादं सपोज तुम्ही जर ॲडिशनचं प्रोग्राम करत असाल किंवा सबट्रॅक्शनचा करत असाल, मल्टिप्लिकेशनचा करत असाल किंवा मॅट्रिक्सचा करत असाल, काही करत असाल, तर त्यासाठी तुम्हाला काहीतरी एखादं व्हॅरिएबल डिफाईन करायला लागतं. ते फक्त ह्याच्यामध्ये असतं. प्रत्येक प्रोग्रामची सुरुवात ही सी इनपासूनच होते. बघा, इट इज द एक्स्ट्रॅक्शन ऑपरेटर ऑर द गेट फ्रॉम द ऑपरेटर. that is the object is the scene, extraction is the double greater, and variable is the a, and scene is the keyboard. We can accept the values from the keyboard and it stored into the variable through the object and extraction operator. म्हणजे सीनमध्ये आपण एखादी व्हॅल्यू, म्हणजे तिथं आपण व्हॅल्यू घेतो किंवा एखादं ऑपरेशन घेतो. म्हणजे सपोज मला त्याच्यामध्ये आता एंटर की वगैरे आपण देऊ शकतो किंवा एंटर एनी नंबर त्याच्यामध्ये घेतो. स्टोअर आपण कशामध्ये करतो, एक्स्ट्रॅक्शनच्या ह्याच्यामध्ये. म्हणजे त्याच्यामध्ये तुम्हाला एक्स्ट्रॅक्शनमध्ये कसं असतं, म्हणजे सपोज सीन तुम्हाला जर ॲडिशनचं ऑपरेशन करायचं असेल तर सीनमध्ये तुम्ही त्याचं ॲडिशन मेन्शन करणार आणि एक्स्ट्रॅक्शनमध्ये स्टोअर करतो. म्हणजे तिथं आपण येणार की इंटर एनी नंबर किंवा व्हॅरिएबल ह्याच्या फॉर्ममध्ये ते सेव्ह केलेलं असतं. आपण पुढे प्रोग्राम रन करणार आहे, त्याच्यामध्ये तुम्हाला हे समजून जाईल व्यवस्थित. आउटपुट ऑपरेटर इट कॅन बी रिटर्न ॲज सी आउट डबल एस सी प्लस प्लस आणि वरती डबल इन्व्हर्टेड कोमा ब्रॅकेट कंप्लीट. याच्यामध्ये स्पेस जरी तुमचा द्यायचा चुकला तरी पण तुमच्या प्रोग्राममध्ये एरर येतात. सी आउट इज द ऑब्जेक्ट. आता जेव्हा तुम्ही ग्रेटरचं साईन घेतलं ते एक्स्ट्रॅक्शन होतं आणि इथं लेसचं साईन आहे काय आहे, इन्सर्शन आहे. अँड सी प्लस प्लस इज द मेसेज ऑब्लिक व्हॅरिएबल. म्हणजे काय तुम्ही त्यात करणार आहे. आता इथे काय आहे, इन्सर्शन इज द इन्सर्शन ऑर पुट टू द ऑपरेटर in insertion it is cout insertion message variable, that is the object cout मध्ये जातं ते. एक मिनिट. हे द मॉनिटर म्हणजे ऑब्जेक्ट पासून आपण म्हणजे एखादा मेसेज व्हॅरिएबल सी प्लस प्लस थ्रू इन्सर्शन थ्रू ऑब्जेक्टमध्ये जाणार, तिथून मॉनिटरमध्ये जाणार. द इन्सर्शन ऑपरेटर ॲक्सेप्ट द व्हॅल्यू फ्रॉम द व्हॅरिएबल अँड insert it into the object and then print message on the monitor. म्हणजे हे सगळे तुम्हाला प्रोसिजर पी सीवरती करायचे आहे, तेव्हा तुम्हाला समजेल. मी प्रोग्राम रनचे नंतर तुम्हाला व्हिडिओ शेअर करेन किंवा तुम्ही जेव्हा लॅबमध्ये ॲक्च्युअल प्रॅक्टिकल करताल तेव्हा तुम्हाला हे बेटर अंडरस्टँड होईल. नंतर व्हॉट इज द नेम स्पेस. इट कॅन बी रिटर्न ॲज युझिंग नेम स्पेस STD. म्हणजे फर्स्ट स्टेप आपली असते हेडर फाईल आपण तिथे ॲड करणार, म्हणजे हॅशटॅग इन्क्लूड iostream.h. नेक्स्ट स्टेप असते आपली युझिंग नेम स्पेस STD. हे आपल्याला टाईप करायचं असतं. हेअर STD इज द स्टँडर्ड इज द नेम स्पेस वेअर द स्टँडर्ड क्लास libraries and define using and namespace are the new keywords of C++. That one is the new keyword of C++. रिटर्न टाईप ऑफ द मेन. आता जेव्हा तुम्ही युझिंग नेमस्पेस STD घेता त्याच्यानंतर तुम्हाला तिथे इंट मेन हे पुट करायचं असतं. तुम्हाला नंतर ब्रॅकेट ओपन करायचं असतं, त्याच्यामध्ये तुमचा जो असेल तो प्रोग्राम त्याच्यामध्ये तुम्हाला टाईप करायचा असतो आणि त्याच्यानंतर तुम्हाला ते ब्रॅकेट कंप्लीट करून रन आउट करायचं असतं. आता तेच फक्त बघायचं आपण. रिटर्न आउट करायचं असतं. इन द C++ मेन रिटर्न अँड इंटिजर टाईप व्हॅल्यू टू द ऑपरेटिंग सिस्टीम. एव्हरी मेन इन C++ शूड एंड विथ द रिटर्न स्टेटमेंट. म्हणजे तुम्ही जर एखाद्या प्रोग्राममध्ये स्टार्टला जर मेन टाकला तर तुम्हाला कंपल्सरी लास्टला रिटर्न हे लागतं. जर तुम्ही तसं नाही केलं तर तुम्हाला तिथे एरर दाखवणार तुमच्या प्रोग्राममध्ये, ते ॲक्सेप्ट नाही करणार.
otherwise a warning or an error occurs. Since main return an integer type value, return type of the main is the explicitly specified as int. म्हणजे मेन नंतर तुम्हाला काय करायला लागतं, ब्रॅकेट ओपन करून तिथं तुम्हाला इंट करायला लागतं. म्हणजे इंट मेन तुम्ही असं स्टार्टलाच तुम्हाला टाईप, म्हणजे फर्स्ट स्टेप तुमची हेडर फाईल तुम्ही त्याच्यामध्ये ड्रॉ करणार. नेक्स्ट स्टेप तुम्हाला युझिंग नेम स्पेस std टाईप करायचं आहे. नंतर तुम्हाला थर्ड स्टेपमध्ये इंट मेन टाईप करायचे. नंतर तुमचा काय असेल तो प्रोग्राम त्याच्यामध्ये पुट करायचे आणि नंतर तुम्हाला रन आउट करायचं आहे. आता इथं नाव we see the cosseting of input and output operator. So what is mean by cosseting? Cosseting means the when any object calls an operator function passing an argument and return value of the ऑपरेटर सिस्टीम. म्हणजे तुम्ही एखादी व्हॅल्यू त्याच्यामध्ये पास केली आणि ती रिटर्न नंतर आपल्या ऑपरेटिंग सिस्टीमकडे आली, म्हणजे त्यालाच आपण कॉसेडिंग असं म्हणतो. किंवा जनरल बघायचं तर फॉल्स डाऊनमध्ये होतं. द कॉसेडिंग इज द वे टू एक्स्ट्रॅक्ट insert multiple values from the input more than one variable using one cin or cout statement. म्हणजे तुम्हाला त्याच्यामध्ये सपोज आता मी ॲडिशनचं ऑपरेशन घेतलं, त्याच्यामध्ये मी काय करणार, सी इन नंतर एक्स्ट्रॅक्शनचं नोटेशन तिथं पुट करणार आणि त्याच्यानंतर इंटर एनी नंबर ए, देन ए करणार आणि नंतर सी इन नंतर सी आऊटमध्ये नंतर तो इंटर नंबर करणार आणि पुन्हा डबल आपण ए करणार. हेच म्हणजे नाही का त्याच्यामध्ये आपण जेवढा आता प्रॉब्लेम आपला बिल्ड भेटतो. किंवा तसंच ते असतं. द मल्टिपल यूज ऑफ इन्सर्शन अँड एक्सप्रेशन इन वन स्टेटमेंट इज नोन ॲज कॉसेडिंग. म्हणजे तुम्ही एखाद्या स्टेटमेंटमध्ये इन्सर्शन आणि एक्सर्शनचा जास्त यूज केला तर त्याला आपण कॉसेडिंग असं म्हणतो. हे तुम्हाला प्रोग्राममध्ये आणखी समजून जाईल एक्झाम्पल वाईज. ठीक आहे, थांबू आपण इथे. मी नेक्स्ट व्हिडिओ आणखीन सेंड करेन तुम्हाला, म्हणजे तुम्हाला अंडरस्टँडिंग होईल.